हेलो फ्रेंड्स, स्वागत है आपका जन्मदिन की बात काजल के साथ। तो आज हम बात करेंगे आज ही के दिन जन्मे इस कन्या के बारे में। ये कन्या वाकई में परिवार की लाडली और सबकी चहेती है। खुद से पहले दूसरों के बारे में सोचना, अपना भाग्य अपनी लगन से बनाना इनकी खासियत है और इसीलिए इनको ब्यूटी विद ब्रेन भी कहा जाता है। तो आओ मिलके इनको जन्मदिन की ढेर सारी बधाइयाँ दें। तर मित्रांनो, आता जो तुम्ही स्क्रीनवर व्हिडिओ बघितला त्याचप्रमाणे तुम्हाला देखील असाच व्हिडिओ बनवून तुमच्या मित्रमैत्रिणींसाठी वाढदिवसानिमित्त बर्थडे विश करायचं असेल तर तो व्हिडिओ कशा प्रकारे बनवायचा हेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे। तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ। पुढे जाण्याच्या अगोदर मित्रांनो, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राइब करा, सोबतच बेल आयकॉनवर देखील प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा जो नवीन व्हिडिओ आहे तो तुम्हाला लवकरात लवकर मिळेल। तर मी अंकुश कोंडेकर आणि स्वागत आहे तुमचे एके टिप्स टेक्निकल मराठी या युट्यूब चॅनलमध्ये। चला तर मग सुरू करूया आजचा हा व्हिडिओ। तर मित्रांनो, यानंतर आपण जाऊया मोबाईलमध्ये। त्यानंतर मोबाईलमध्ये गेल्यानंतर तुम्हाला जायचं आहे प्ले स्टोअरमध्ये। तुमचं प्ले स्टोअर ओपन करायचे आहे आणि सर्च बारमध्ये तुम्हाला टाईप करायचे आहे BOO। त्यानंतर त्याला सर्च करायचे आहे। सर्च केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला फर्स्ट नंबरचं जे ॲप दिसेल त्याला तुम्हाला ओपन करायचे आहे। त्यानंतर त्याला तुम्हाला ओपन झाल्यानंतर त्याला इन्स्टॉल करायचे आहे। तर मित्रांनो, याला तुम्हाला ओपन करायचे आहे। ओपन झाल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा एक इंटरफेस दिसेल। इथे तुम्हाला ॲग्री करायचे आहे। त्यानंतर बघा इथे भरपूर सारे तुम्हाला ऑप्शन दिसेल, तसेच वेगवेगळ्या प्रकारचे वर टॅब दिसतील। तर त्यामध्ये बघा इथे लेटेस्ट पॉप्युलर न्यूज, पार्टिकल, लव्स, डायलॉग आणि इथे बघा बर्थडेचं एक टॅब आहे, त्याला तुम्हाला क्लिक करायचे आहे। याला क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल। बघा इथे खूप सारे बर्थडेचे जे व्हिडिओज आहे ते इथे रेडीमेड टेम्पलेट्स दिलेले आहे। त्यामध्ये बघा फॉर लेडीज, फॉर बॉईज आणि अदरही दिलेलं आहे। तर तुम्हाला अशाच प्रकारच्या न्यूज रीडिंग विश वाढदिवसाचा जर व्हिडिओ बनवायचा असेल तर त्याकरता तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे बर्थडे बॉय। त्यानंतर बघा इथे तुम्हाला तो व्हिडिओ कशा प्रकारे आहे ते सुद्धा पाहायला मिळेल काजल के साथ। तो आज हम बात करेंगे आज ही के दिन जन्मे ज्याप्रमाणे तुम्ही अगोदर स्क्रीनवर बघितला आहे तशाच प्रकारचा व्हिडिओ इथे आपण तयार करणार आहोत। त्याकरता तुम्हाला काय करायचे आहे, त्यानंतर तुम्हाला क्रिएट या बटनवर क्लिक करायचे आहे। क्रिएट या बटनवर क्लिक केल्यानंतर खाली बघा तुम्हाला ऑप्शन दिसेल ॲड फोटो प्लसचं साईन दिसेल, त्यावर तुम्हाला क्लिक करायचे आहे। त्यानंतर तुम्हाला इथे तुमच्या गॅलरीतले फोटोचे सगळे काही ऑप्शन इथे पाहायला मिळतील। तर इथून तुम्हाला तुमचा फोटो जो आहे तो सिलेक्ट करायचा आहे। तर बघा मी एक्झाम्पल म्हणून एक इथे फोटो घेत आहे। तर हा फोटो जो आहे तो मी इथे घेतलेला आहे। त्यानंतर तुम्हाला राईट साईडला एक बटन दिसेल, त्यावर क्लिक करायचं आहे। नंतर डन या बटनवर क्लिक करायचे आहे। तर इथे तुम्ही याचा प्रिव्ह्यूसुद्धा बघू शकता की तुमचा व्हिडिओ कशा प्रकारे येणार आहे। हेलो फ्रेंड्स, स्वागत है आपका जन्मदिन की बात काजल के साथ। तो आज हम बात करेंगे आज ही के दिन जन्मे इस शख्स के बारे में। ये शख्स वाकई में परिवार का लाडला और यारों का तर मित्रांनो, तुम्ही इथे प्रिव्ह्यू बघितला आहे। अशा प्रकारचा तुमचा हा व्हिडिओ तयार झालेला आहे। त्यानंतर तुम्हाला वर राईट साईडला एक्सपोर्ट नावाची बटन दिसेल, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे। सिम्पली या बटनवर क्लिक केल्यानंतर जर तुमच्यासमोर कुठल्या प्रकारची ॲड आली असेल तर ते तुम्हाला ॲड बघायची आहे। त्यानंतर बॅकची बटन एक वेळा प्रेस करायची आहे। त्यानंतर बघा हा व्हिडिओ जो आहे तो तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह होऊन जाणार। त्याचप्रमाणे मित्रांनो, तुम्ही इथे अदर्स व्हिडिओसुद्धा बनवू शकता, जसे की फुल स्क्रीन व्हॉट्सअप स्टेटस व्हिडिओ, लेटेस्ट पॉप्युलर न्यूज, पार्टिकल, लव्स, डायलॉग्स, मॅजिकल व्हिडिओसुद्धा इथे आहे। ॲनिव्हर्सरी जर कोणाची असेल, तुमच्या फ्रेंडची ॲनिव्हर्सरी असेल त्यासाठी सुद्धा तुम्ही व्हिडिओज बनवू शकता। फ्रेंडशिपसाठी राखी, गणेशा, तसेच भरपूर इथे ऑप्शन मित्रांनो दिलेले आहेत। यासाठी सगळ्यांसाठी तुम्ही व्हिडिओ बनवू शकता। तसेच न्यूजचे टाईप्स आहे मित्रांनो। न्यूज टाईप व्हिडिओ जे विशिंग व्हिडिओज आहे ते न्यूज या टॅबमध्ये तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला पाहायला मिळतील। इथे तुम्ही बर्थडे आणि ब्रेकिंग न्यूज, तसेच ॲनिव्हर्सरी न्यूज, बेस्ट बॉयफ्रेंड, बेस्ट गर्लफ्रेंड, बेस्ट ग्रुप्स, ट्रॅफिक चालान, कॉन्टेस्ट, मिस
युनिवर्स तसेच अदर्स काही फनी व्हिडिओजसुद्धा आहे मित्रांनो, जे तुम्ही यामध्ये बनवू शकता. तसेच अदर काही व्हॉट्सअपचे स्टेटस आहे ते सुद्धा तुम्ही इथे बनवू शकता. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कशा प्रकारे वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सोबतच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे नवनवीन येणारे व्हिडिओ तुम्हाला मिळतील लवकरात लवकर.